उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। मुंबईतून गोव्याला जाणाऱ्या क्रेटा गाडीनं इन्सुरी येथील 7 जांभईला धडक दिली। यात लहान मुलगा आणि एक महिला जखमी झाली। पाहूयात। जखमींना इन्सुली येथील रिक्षा चालक अनिल नार्वेकर, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती गुरुनाथ पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ते हेमंत वागळे यांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवलं, परंतु रुग्णालयात उपचारासाठी डॉक्टरच उपलब्ध नव्हते। त्यामुळे एमएलसी होण्यासाठी रुग्णांना डॉक्टरची वाट पाहावी लागणार होती। दुसरीकडे अपघातग्रस्तांना रक्तस्राव होत असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत प्राथमिक उपचारासाठी खासगी रुग्णालय गाठलं। त्यानंतर रुग्णांना गोवा बांबुळ इथं नेल्याची माहिती समोर येते। दरम्यान उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत यांना संपर्क केला असता त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले। ते म्हणाले, डॉक्टर भक्ती सावंत त्याच ठिकाणी होते, डॉक्टर नाहीत ही चुकीची माहिती दिली गेली। अपघातग्रस्त रुग्ण खुशबू ठाकूर आणि आर्यन पारवे यांची एमएलसी केली गेली आहे। बाई होती बाई। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।